नमस्कार. आता ऋतू बदल होतोय, पावसाळा आलाय, त्यामुळे डेफिनेटली हवामानात बदल होतात. त्याचा काही ना काहीतरी परिणाम आपल्यावर होतो. बहुतांश जणांना हवामान बदल होत असताना सर्दी, खोकला किंवा ताप येतो. यापैकी काही जरी झालं तरी करोनाच्या पार्श्वभूमीवर आपल्याला थोडंसं टेन्शन येणार. सर्दी झाल्यानंतर तुम्ही चुकून जरी शिंकलात, जरी तुम्ही मास्क घातला असेल तरी देखील तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला वाळीत टाकणार. आणखी एक विचित्र त्रास म्हणजे सर्दी झाल्यानंतर आपलं नाक चोंदतं, म्हणजे ब्लॉक होतं. त्यामुळे आपण तोंडाने श्वास घेतो आणि जेव्हा आपण तोंडाने श्वास घेतो तेव्हा बाहेरची हवा शुद्ध आणि काही प्रमाणात गरम न होता आत जाते. त्याचा परिणाम घशावर होतो. त्यामुळे घसा लाल होणं, खवखवणं, दुखणं अशा गोष्टी सुरू होतात, ज्यामुळे आपल्याला आणखी जास्त टेन्शन येणार. ओ माय गॉड, घसा खवखवतं. तर हे व्हायचं नसेल तर आपल्याला सर्दी, खोकला, ताप न येण्यासाठी काहीतरी गोष्टी कराव्या लागतील. तर आज मी सर्दी हा विषय घेतलेला आहे, तर त्यावर आपण बोलूया. तर मुळात आपण हे जाणून घेऊया की सर्दी कशामुळे होते. एक तर मी तुम्हाला सांगितलं, वातावरणातील फेरबदल. 2 म्हणजे अतिथंड हवा, धूळ किंवा वयोमानानुसार कमी होणारी शरीरातील प्रतिकारक शक्ती. ह्या गोष्टींमुळे सर्वसाधारणपणे आपल्याला सर्दी होते. त्याचबरोबर हे जे आपलं नाकाचं हाड आहे, नाकाची ही जी पोकळी आहे, या पोकळीवर अतिथंड हवा किंवा अतिथंड पदार्थांचं सेवन याचा परिणाम होतो आणि त्यामुळे नाकाचे विकार होतात. तर सर्दी होऊ नये ह्यासाठी काय काय केलं पाहिजे हे खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती असतं, आपण करत नाही. एक म्हणजे घरी आणि कामाच्या ठिकाणी तुम्हाला शुद्ध हवा मिळेल असं बघा. जर तुम्हाला असं वाटतंय की आपल्याला पटकन सर्दी होते तर बघा की तुम्ही बंद गाडीतूनच प्रवास कराल. AC बंद ठेवून हलक्या खिडक्या उघड्या ठेवा, दॅट्स इट. 2 व्हीलरनं प्रवास करत असाल तर यू हॅव नो ऑप्शन. तुम्हाला कंपल्सरी स्कार्फ वापरायचा आहे मोठा, ज्यामुळे नाक, तोंड आणि कान झाकले जातील कंपल्सरी. घरी देखील ACचा वापर 0, फॅन देखील अतिशय कमी, खिडक्या उघड्या ठेवा. पण AC नाही वापरलात तर त्याचा फारच फायदा होतो. अलॉंग विथ दॅट सातत्यानं कोमट पाणी पिणं हे चालू ठेवलं पाहिजे. थोडी जरी सर्दी होतीये किंवा झालीये असं लक्षात आलं तर लगेचच गरम पाण्यात विक्स घालून त्याची वाफ घ्या. नुसत्या पाण्याची जरी वाफ घेतली तरी देखील चालणार आहे. त्यामुळे स्किन चांगली होते आणि घशाला पण त्यामुळे आराम मिळतो. तर नुसत्या पाण्याची वाफ देखील चालणार आहे. पण सर्दी असेल तर मात्र विक्स घाला. जरा जास्त सर्दी झाली असेल तर मी काय करते, मी कार्वाल प्लस नावाची एक गोळी येते, हिरव्या रंगाची ती गोळी असते, ती कापायची असते आणि त्यातलं जे द्रव्य असतं ते गरम पाण्यात टाकायचं असतं. डोक्यावर टॉवेल घेऊन त्याची वाफ घ्यायची असते. इतका भयानक वास असतो त्याचा. एका पॉइंटला असं वाटतं की आपण विष इनहेल करतोय, इतपत स्ट्रॉंग असतं ते. पण ह्या 3दाच वाफेनी मी बरी होते ॲब्सोल्युटली. तर कार्वाल प्लस गोळी फारच उपयुक्त आहे. तुमच्या घरच्या जर फरशा खूप थंड पडत असतील तर कंपल्सरी घरात सॉक्स आणि चप्पल्स वापरायच्यात. इन जनरली तुम्ही वापरूच शकता. पण फरशा थंड असतील तर काय, तुमचे तळवे आणि नाक, म्हणजे माझ्या बाबतीत असं होतं, हे जर थंड पडले तर मला पटकन सर्दी होते किंवा शिंका तर सटासट शिंका सुरू होतात. त्यामुळे फरशी थंड असेल तर कंपल्सरी सॉक्स आणि चप्पल. ज्येष्ठ मध आणि कंठसुधारक वटी घेऊ शकता वैद्यांच्या सल्ल्यानं ऑफकोर्स. आणि आता हे इन जनरल सांगून ठेवतीये, आता तर कोणी जात नाही मला माहितीये, पण सर्दी झालेली असताना कोणीही स्विमिंग टँकमध्ये, पूलमध्ये पोहायला जायचं नसतं. आता करोनाच्या पार्श्वभूमीमुळे आपल्याला घशाची देखील तितकीच काळजी घ्यायची आहे. आणि तसंही नाक, कान, घसा यांचा युस्टेशियन नलिकेमुळे परस्पर संबंध येतो, त्यामुळे या नलिकेची देखील काळजी घ्यायचीच असते. तर मुख्य कोणत्या गोष्टी आहेत ज्या घशावर परिणाम करतात, तर अतिथंड हवा, थंड पदार्थ, फ्रीजचं पाणी, बर्फाचे गोळे किंवा गोळा वगैरे खाणं आता होणार नाहीये खरं तर, पण तरी देखील, किंवा उसाचा रस, त्यामधला बर्फ, या गोष्टी या घशावर खूप मोठ्या प्रमाणावर आघात करतात, अपायकारक परिणाम करतात थोडक्यात. तर इन शॉर्ट सगळ्यांनी आता फ्रीजच्या पाण्याला बाय बाय म्हणायचं आहे. कोल्ड्रिंक तसंही नाहीच प्यायला पाहिजे आपल्या हेल्थसाठी, पण त्याला देखील बाय बाय म्हटलंच पाहिजे. आणि गोळा वगैरे म्हणजे किती आवडत असले तरी देखील या सगळ्या गोष्टींना इस्पेशली ह्या काळामध्ये पुढचे 7-8 महिने आपल्याला सगळ्यांनाच बाय बाय म्हणावं लागणार आहे. आता ह्याबरोबर काय काय उपाय करायचे असतात हे सुद्धा ऐकून घ्या. अतिशय सोपे उपाय आहेत खरं तर. एक म्हणजे आहारामध्ये अति आंबट
अति थंड, त्यानंतर मसालेदार आणि तिखट पदार्थ नसावेत, घरी बनवायचेच नाहीत म्हणजे कोणी खाणार नाही. कमी तिखट पदार्थ इन जनरलच खावं, अति तिखट नसावं आणि अति थंड तर नाही हे आपलं ठरलंय. धूर आणि धुळीपासून स्वतःचं संरक्षण करायचंय. त्यानंतर सुपारी आणि तंबाखू तुम्ही खात असाल तर प्लीज ती ताबडतोब बंद करा, त्यामुळे देखील घशावर सगळे विपरीत परिणाम होतात. जसं अति थंड काही खायचं प्यायचं नाहीये, त्याचप्रमाणे अति गरम सुद्धा काही पिता कामा नये. म्हणजे अति गरम चहा, कॉफी आणि पाणी सुद्धा नाही चालणार आहे, त्यामुळे ते देखील कोमट असावं. चहा अर्थात ठीकठाक गरम, पण अति गरम नसलं पाहिजे. आणि एक सार्वजनिक उपाय असतो, तुम्हाला जर असं वाटतंय हलका हलका घसा दुखतोय तर इमिडिएटली मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करायच्या, त्यात हळद टाकली तर अतिशय उत्तम. ती थोडी कडवट लागते, आपल्याला सुरुवातीला त्रास होईल, पण मी स्पेसिफिकली स्वतः मीठ आणि हळद घालूनच गुळण्या करते, तर त्या फारच बेस्ट असतात. दिवसातून 3दा गुळण्या केलेल्या चालतात आणि काहीही घशाला झालेलं नसताना देखील तुम्ही इन जनरल एक सेफ्टीसाठी किंवा आपल्या घशाला शेक म्हणून देखील तुम्ही आठवड्यातून एकदा ह्या गुळण्या करूच शकता. बरं, हे थोडं लांबच आहे, म्हणजे उंटावरून शेळ्या हाकणं असं आहे, पण तरी देखील खूप मोठ्या आवाजात बोलणं किंवा सभेत जसं आपण ओरडून बोलतो किंवा मोर्चांमध्ये आपण ओरडतो, आता मे बी खूप सगळेजण ऑनलाईन क्लासेस घेत असतील, 3-3, 4-4 तास जे सलग बोलतात, त्यांच्या ना स्वरयंत्रावर ताण येतो आणि त्यामुळे सुद्धा घसा दुखतो आणि आपल्याला कळतच नाही की स्वरयंत्रावर परिणाम झाल्यामुळे घसा दुखतोय ना की घशाला काय झालंय. तर स्वरयंत्रांची देखील आपण विशेष काळजी घेतली पाहिजे आणि त्यासाठी पुन्हा एकदा वाफ किंवा गुळण्या वगैरे या गोष्टींमुळे स्वरयंत्राला आराम मिळेल असं बघा. शक्यतो हळू आवाजात बोला, पण यंदाचे वर्षी तुम्ही स्वतःची भरपूर काळजी घ्या, कारण ते अत्यंतिक गरजेचं आहे. तर याचबरोबर सर्दी, घसा, करोना आणि आपण यावरचा टॉक हा इथेच संपतोय. तुमच्याकडे आणखी काही फंडेज असतील ज्यामुळे आपण सर्दी किंवा घसा खराब असताना स्वतःची काळजी घेऊ शकतो, तर मला कमेंट्समध्ये डेफिनेटली कळवा. आणि त्याचबरोबर आणखी कोणकोणत्या विषयांवर मी तुमच्याशी बोलणं अपेक्षित आहे किंवा तुम्हाला ऐकायला आवडेल असे काही विषय असतील तर ते देखील मला सुचवा कमेंट्समध्ये. आणि काय, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.